मुलं कुठे चुकतात, तर पेपर तर सोडवतात, सर्वच जण सोडवतात, पण ते शिक्षकांकडून तपासून घेणं पण तेवढंच गरजेचं आहे. म्हणजे 99 पर्यंत जाईल एवढी खात्री होती, पण असं 100%च मिळतील एवढं नव्हतं. पण माझं असं म्हणणं आहे की आपण आपल्या कला जोपासल्या पाहिजे. त्यामुळे तिचे कष्ट खूप आहेत या यशामध्ये, तसेच वडिलांचे देखील आहेत. म्हणजे वडिलांना मी बघायचे ना, आणि युनिफॉर्म जॉबची एक शान तर काही वेगळीच असते, आणि आपल्या देशाची सेवा करायची, मग ह्याच्यापेक्षा आणि कोणती चांगला जॉब असू शकतो. माझ्या अभ्यासातील सातत्यामुळे आणि मेहनतीमुळे हे यश मिळू शकलं मला. अलीकडे सारेच म्हणतात 10वी-12वीत मार्क्स मिळवणं अगदी सोपं आहे, पण त्यासाठी अनेक मुलं वर्षभर अतोनात मेहनत घेतात. याचीही जाणीव आपण ठेवली पाहिजे. त्यात 100 पैकी 100 मार्क्स मिळवणारी मुलं असतील तर त्यांचे परिश्रम आपण समजून घेतले पाहिजेत. सावंतवाडीची कन्या भार्गवी अंकुश शेटवे हिनं अशीच कामगिरी केली आहे. 10वीत तिनं 100 पैकी 100 मिळवत सिंधुदुर्गात प्रथम आली आहे. तिच्या या कामगिरी मागच्या मेहनतीची स्टोरी तिच्याचकडून आपण जाणून घेणार आहोत कोकण 7 लाईव्हच्या यशाचा मार्ग या खास भागात. भार्गवी, तुझं खूप खूप स्वागत कोकण 7 लाईव्हच्या विशेष कार्यक्रमात. आणि सर्वात आधी अभिनंदन तुझं, खूप चांगले मार्क्स तू मिळवलेस. पण काय भावना आहेत आता? नमस्कार, माझं नाव भार्गवी अंकुश शेटवे. माझी शाळा मिलाग्रीस हायस्कूल सावंतवाडी आणि माझं गाव चौकुळ. आम्ही शिक्षणासाठी सावंतवाडीमध्ये होतो. तसेच SSC बोर्ड्समध्ये मला 100 पैकी 100% मिळालेत, आणि संस्कृत आणि गणित या विषयात मला 100 पैकी 100 आहेत. तू कशी मेहनत घेतलीस या सगळ्यासाठी, कशी तयारी केलीस त्यासाठी? आता 10th स्टडी म्हणजे काही सोपी नव्हे, त्यामुळे अभ्यासात सातत्य ठेवावं लागतं. आपण जर पहिल्यापासूनच स्टडी ठेवला, म्हणजे पहिल्यापासूनच आपण मेहनत घेतली, कन्सिस्टन्सी ठेवली, तर आपल्याला स्टडीमध्ये खूप हेल्प होईल. त्यामुळे मी पहिल्यापासूनच म्हणजेच एप्रिल मे ह्या महिन्यापासूनच माझा स्टडी सुरू केलेला. त्यामुळे बोर्डच्या वेळेस एवढा मला ताण नव्हता, आणि पेपर्स पण मला खूप चांगले गेले. त्यामुळे तुझं शेड्यूल काय होतं पण? म्हणजे सकाळपासून तू सकाळी अभ्यास करायचीस, रात्री करायचीस, कारण दिवसभर आपल्या शाळेमध्ये असतो आणि सेल्फ स्टडीसाठी सुद्धा वेळ असावा लागतो. मग काही ट्युशन करतात मुलं, तर तू सुद्धा तसे ट्युशन्स लावले होते का? हां, तर स्कूल आमची 7:30 ते 1:30 पर्यंत असायची. त्यानंतर मी दुपारी ऑफलाईन कोचिंग्स लावलेले, मग ते 5:30 पर्यंत मी तिथे असायचे. घरी आले की 1 तास ब्रेक, म्हणजे जरा असं विरंगुळा, आणि त्यानंतर मग मी सेल्फ स्टडीसाठी 2 ते 3 तास द्यायचे. त्यामध्ये मग मी होमवर्क करायचे किंवा सेल्फ स्टडी करायचे, जे डाऊट्स असतील ते क्लिअर करायचे. आणि माझी आई गणितचे थोडे प्रश्न लिहून ठेवायचे. म्हणजे आता आपल्या बोर्डच्या पेपरमध्ये 4था जो प्रश्न क्रमांक असतो ते चॅलेंजिंग क्वेश्चन्स असतात, ते आपल्या सिलेबस मधले नसतात ना, त्यामुळे त्याचा सराव भरपूर लागतो. त्यामुळे मग मी घरी आले की माझी आई लिहून ठेवायचे सर्व प्रश्न, आणि मग ते मी सोडवायचे, आणि ते सोडवल्याशिवाय मी झोपायचे नाही, असं होतं. त्यामुळे म्हणजे अभ्यासात तुझ्या आईची सुद्धा मेहनत होती तुझ्या बरोबरच भरपूर. तर ते कशी होती आणि ती कशी मदत तुला या सगळ्यासाठी करायची? आई म्हणजे लहानपणापासूनच माझी शिस्तबद्ध, आणि आम्हा दोन्ही भावंडांकडे अभ्यासाकडे तिचं फार लक्ष. म्हणजे अभ्यासाकडे टंगळ गेलेली तिला अजिबात आवडायची नाही. त्यामुळे पहिल्यापासून केला अभ्यास, आणि बोर्ड्समध्ये तर तिने भरपूर मला सपोर्ट केला. तसंच मराठी हा विषय तिने घेतला माझा, त्यामुळे मग लहान म्हणजे धडे वगैरे सगळे समजावून सांगितल्या, कविता सांगितल्या. गणित हा आता तुम्हाला आत्ता जसं बोलले मी तसे प्रश्न वगैरे लिहून दिले, त्यामुळे ते भरपूर मदत झाली मला त्याची. पण तुझे फेवरेट सब्जेक्ट कुठले? आता गणित म्हटलं की थोडंसं म्हणजे कठीण वाटतो तो, किंवा संस्कृत म्हणजे थोडंसं वेगळं काहीतरी असतं, सरावाचं नसतं आपल्यासाठी संस्कृत, आपल्याला ते शिकून घ्यावं लागतं किंवा समजून घ्यावं लागतं. तर तुझा फेवरेट सब्जेक्ट कोणता? आणि तू आता म्हटलंस की यात तुला 100 पैकी 100 आहेत, तर त्यासाठी तू काय विशेष मेहनत घेतलीस अजून? हां, तर माझा असा आवडता सब्जेक्ट म्हटला तर गणित आणि संस्कृत हेच आहेत, आणि त्यामध्ये पण चांगला स्कोर गेलाय मी बोर्ड्समध्ये. आता गणित म्हणजे पहिल्यापासूनच चांगला होता बेस माझा, म्हणजे 8वी आणि 9वी स्कॉलरशिप होल्डर आहे, स्कॉलरशिप मिळाली आहे मला. त्यानंतर गणित संबोध, गणित प्रावीण्य, यामुळे माझा बेस पक्का झालेला, आणि गणित या विषयात रुची होती. आणि संस्कृत हा विषय मला 8वी पासून आहे. म्हणजे तो विषय असा आहे की तुम्ही जर 8वी पासून केला तर सोपाच, नाहीतर मग ते आपल्याला भरपूर कठीण जातं. त्यामुळे 8वी पासून तालिका म्हणा, निबंध, सर्व शब्द, हे सगळं मी तेव्हाच व्यवस्थित केलेलं. त्यामुळे मग बोर्ड्समध्ये
झालं असं व्यवस्थित. आता तू म्हटलंस की तुझ्या आईची या सगळ्यामध्ये मेहनत आहे, हो. पण त्याचबरोबरीनं आणि तुला कोणाचं मार्गदर्शन या सगळ्यासाठी लाभलं? हो. शाळेतील शिक्षक म्हणजेच मुख्याध्यापक, तसे शाळेतील शिक्षक यांनी भरपूर मार्गदर्शन केलं. आई, वडील आणि माझा भाऊ, म्हणजे तो कोल्हापूरला असायचा शिक्षणासाठी, परंतु बोर्डच्या टायमिंगला तो घरीच असायचा आणि माझा सिलेबस कव्हर झालेला डिसेंबरमध्ये आणि त्याच दरम्यान तो आलेला. मग ते वन शॉट रिव्हिजन वगैरे त्याने घेतली माझी आणि मग होऊन गेली. म्हणजे तुझ्या बरोबरीनं सगळ्यांनीच 10वीचा अभ्यास हो, केलाय तर. भरपूर. बरोबर. पण जेव्हा तुला 100पैकी 100 मार्क्स मिळाले आणि तू सांगितलंस घरी रिझल्ट असा असा लागलाय, हो. तर काय सगळ्यांची रिॲक्शन होती एकंदरीत? हा, तर पहिला म्हणजे माझा स्टडी होता अगोदरपासून, म्हणजे स्कूलमध्ये पण चांगला होता स्कोर माझा प्रिलिम्स म्हणजे खात्री होती थोडक्यात. हा, 99 पर्यंत पडतील एवढी खात्री होती. आणि म्हणजे आता इंटरमिजिएट मध्ये मला A ग्रेड आहे, मग ते 7 मार्क्स ग्रेस होते, त्यामुळे होईल स्कोर होणार आपला, म्हणजे 99 पर्यंत जाईल एवढी खात्री होती. पण असं 100% मिळतील एवढा नव्हता, पण माझ्या अभ्यासातील सातत्यामुळे आणि मेहनतीमुळे हे यश मिळू शकलं मला. बरोबर. तू आता म्हटलंस की तू इंटरमिजिएट वगैरे दिली, म्हणजे कलेची सुद्धा आवड हो. तुला दिसतीये. तर मग या व्यतिरिक्त आणखी कुठले तू छंद तू जोपासतेस आणि त्या छंदांचा आता तुला फायदाच होताना हो. दिसतोय, तर या सगळ्या बिझी शेड्यूलमध्ये तू तुझ्या छंदांसाठी सुद्धा कसा वेळ द्यायचीस? मला वक्तृत्वाची खूप आवड आहे. म्हणजे लहान, म्हणजे आता 7वी 8वी पासून मी सर्व म्हणजे वक्तृत्व स्पर्धा असायच्या ना, त्यामध्ये सगळ्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायची. शाळेमध्ये पण भरपूर भाषण केलेत मी, म्हणजे कोणताही दिवस, मराठी भाषा दिन, महिला दिन, शिक्षक दिन, म्हणजे असे सर्व ह्यांच्यावर भाषण केलं आहे मी, त्यामुळे त्याची फार आवड आहे. तसेच तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन होतं, त्यात वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी भाग घेतला आणि तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत माझा 2रा क्रमांक आहे. मला स्विमिंग आणि कराटे याची आवड आहे, परंतु स्पर्धेत कधी गेले नाही, परंतु येतं मला आणि आवड आहे. आणि चित्रकलेची लहानपणापासूनच आहे आणि इंटरमिजिएट आणि एलिमेंटरी या 2 परीक्षांमध्ये मला A ग्रेड आहे. बरोबर. पण त्यासाठी तू वेळ कसा दिलास? म्हणजे 10वी आता म्हटल्यानंतर हो. असं असतं की नाही बाबा आता अभ्यासावरच फोकस करायचा आहे आपल्याला, मग तू त्यावेळी थोडंसं थांबवलेलंस की साईड बाय साईड ह्या सुद्धा गोष्टींना तू वेळ देत होतीस? आता आपल्या कला जोपासणं हे आपल्यावर असतं. बहुतेक मुलं काय करतात, 10वी म्हणजे अभ्यासच करतात, या गोष्टींमध्ये जरा दुर्लक्ष करतात. पण माझं असं म्हणणं आहे की आपण आपल्या कला जोपासल्या पाहिजे. अभ्यासात तर सातत्य ठेवलंच पाहिजे, परंतु ते पण कंटिन्युटी पाहिजे ना आपल्यामध्ये. त्यामुळे मी माझ्या कला जोपासल्या, म्हणजे असं ब्रेक वगैरे काही दिला नाही. वक्तृत्व म्हणजे स्पर्धांमध्ये वगैरे भाग घेतला, शाळेमध्ये जेवढे स्पर्धा झाले ना सगळ्यांमध्ये उत्साहाने सहभाग घेतला मी. तुझे वडील निवृत्त आर्मी ऑफिसर आहेत, त्यामुळे घरात आता पूर्ण जबाबदारी ही आईची, म्हणजे घरातली होम मिनिस्टर आई. मग कसं वातावरण असायचं तिथे? वडील बाहेर कायम, आई तुमच्या सोबत आणि तुम्ही 2 भावंड घरात, काय त्यावेळेचं वातावरण होतं? आणि असं असतं, असं म्हणतात की आर्मी ऑफिसर म्हणजे शिस्तबद्धता किंवा तिथे गडबड करून चालत नाही. तर तुझं आणि तुझ्या वडिलांचं बॉन्डिंग नेमकं कसं आहे? माझं आणि माझ्या वडिलांचं खूप स्ट्रॉंग बॉन्डिंग आहे. माझे वडील 17 वर्ष त्यांनी सर्व्हिस केली, आता 4 वर्ष झाली त्यांना रिटायर होऊन. आता ते गोव्यामध्ये आहेत कामाला. पण ते जेव्हा पोस्टिंगवर वगैरे असायचे तेव्हा म्हणजे त्यांचा कॉल 1-1, 2-2 महिन्यांनी यायचा. म्हणजे राजस्थान, जम्मू काश्मीर, आसाम त्या साईडला त्यांची पोस्टिंग असायची, त्यामुळे घरी असा कॉल जास्त नसायचा. मग 1-1, 2-2 महिने मग आईच, म्हणजे घरी असं सगळं आईच सांभाळायची, सगळी जबाबदारी तिच्यावर होती. अभ्यासाकडे तिचं लक्ष, घराकडे तिचं लक्ष, त्यामुळे तिचे कष्ट खूप आहेत ह्या यशामध्ये. तसेच वडिलांचे देखील आहेत. आणि आता म्हणजे माझे वडील आर्मीमध्ये असल्यामुळे लहानपणापासून आमच्या बरोबर नव्हते ते जास्त, त्यामुळे मग परंतु त्यांनी अभ्यासाकडे त्यांचा एवढं लक्ष नव्हता, पण सपोर्ट आणि मोटिवेशन भरपूर केलं त्यांनी, भरपूर. तुझ्या बोलण्यातनं जाणवतंय, खरं तर आम्हाला सुद्धा त्यांचा अभिमान आहे. आणि मुलगी म्हणून जेव्हा तू त्यांच्याबद्दल बोलतेस तेव्हा तुझ्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक सुद्धा आम्हाला दिसते. तर हे बॉन्डिंग असंच राहो, ते प्रेम आणखीन वृद्धिंगत होत राहो. पण आता पुन्हा एकदा तुझ्या या सगळ्या मेहनतीकडे येऊया, आपण यशाच्या मार्गाबद्दल आपण जाणून घेऊया. तर हे करत असताना तुला काय काय अडचणी वाटत होत्या? तर त्यासाठी जेव्हा आपल्याला अभ्यासाचा ताण पण असतो, मग अशा वेळी तू ते कसं काय मॅनेज केलंस? म्हणजे आता 10वीचा स्टडी कधी मी सुरू केला तर एप्रिल-मे मध्ये.
मग त्यावेळेस मी कसं केलं की मी माझा एक माइंडसेट बनवलेला की डिसेंबरपर्यंत मी माझं सिलेबस काही झालं तरी कम्प्लीट करणार. त्यामुळे मग मी एप्रिल आणि मी आता हिस्ट्री जिओग्राफी हे विषय आहे जे आपण स्वतःहूनच केले पाहिजेत, त्यासाठी काय पर्याय नाही. त्यामुळे मग एप्रिल आणि मे हे 2 महिने मी सेल्फ स्टडी करून हिस्ट्री जिओग्राफीचा सिलेबस पूर्ण कव्हर केला. आणि विज्ञान आणि गणित हे विषय मी म्हणजे कन्सिस्टन्सी ठेवली, सगळंच एकदम केलं नाही पण ते चालूच ठेवलं आणि हिस्ट्री जिओग्राफीचा सिलेबस कंप्लीट केला. आणि त्यानंतर मग म्हणजे त्यावेळेस माझं झालं. त्यानंतर गणित मी कन्सिस्टन्सीच ठेवली सगळ्यामध्ये. आणि मराठी हा विषय माझा कसा वक्तृत्वामुळे मला ते शेवटचा जो प्रश्न असतो उपयोजित लेखन, त्यामध्ये मग तो मला विषय खूप असा चांगला गेला वक्तृत्वामुळे, अशा ह्या गोष्टींमुळे. संस्कृतमध्ये पहिल्यापासूनच केलेलं मी आणि अभ्यासात सातत्य होतं, त्यामुळे माझा तसा माइंडसेट होता की डिसेंबरपर्यंत मी माझा पूर्ण सिलेबस कंप्लीट करेन. तो झाला. डिसेंबरला माझा पूर्ण सिलेबस कंप्लीट झाल्यानंतर मग मी जानेवारी हा मंथ 1 शॉट रिव्हिजन साठी ठेवला ऑल सब्जेक्टसाठी. आणि प्रत्येक विषयाचे 5 पेक्षा जास्त पेपर सोडवलेत मी. आणि मग बोर्डच्या वेळेस मग सगळं झालं व्यवस्थित. आणि मुलं कुठे चुकतात तर पेपर तर सोडवतात, सर्वच जण सोडवतात, पण ते शिक्षकांकडून तपासून घेणं पण तेवढंच गरजेचं आहे ना. म्हणजे त्यातून आपल्याला चुका समजतात, आपल्या ते सुधारता येतात. त्यामुळे मग मी माझे पेपर सोडून शिक्षकांकडून तपासून घेतले, ज्या चुका झाल्या त्या सुधारल्या. त्यामुळे बोर्डचे पेपर हे माझे खूप असे छान गेले. म्हणजे थोडक्यात एक बेसिक गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. नुसतं अभ्यास करून किंवा घोकमपट्टी करून उपयोगाचं नाही. तो विषय समजून घेऊन त्यावर मेहनत करावी लागते आणि मार्गदर्शकांकडून त्या चुका सुधाराव्या लागतात. हे तुझ्या बोलण्यातनं आम्हाला जाणवतं आणि हे फार महत्वाचा मुद्दा तू या निमित्तानं अधोरेखित केला. तुझी जेव्हा इंटरव्ह्यू बघत असतील इतर मुलं, त्याचा नक्कीच फायदा होणार या मुद्द्याचा. पण भार्गवी, आता 10वी झालेली आहे. सगळेच जण तुला हा प्रश्न विचारत असतील, आता पुढे काय? तर तू काय ठरवलंयस तुझ्या भविष्यातल्या प्लॅन्स बद्दल? हां, तर मला डिफेन्स फील्डमध्ये जायचं आहे, म्हणून मी NDA म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमी ही एक्झाम देणार आहे. आणि त्यानंतर मी डिफेन्स फील्डमध्ये जाईन. त्याचबरोबर मी JEE देणार आहे. म्हणजे आता आपल्याला एक स्कीम असते, म्हणजे 12th नंतर आपण टेक्निकल एंट्री घेऊ शकतो डिफेन्स फील्डमध्ये. सो साईड बाय साईड मी ते पण करणार आहे. आणि NDA वर तर जास्त फोकस असेल माझा. आणि ते आता तर भार्गवी, अनेक जणांचं असं असतं की 10वी नंतर काय करायचंय आपण मार्क्स पडल्यावर ठरवू. तू कधी ठरवलंस की तुला हे बाबा संरक्षण क्षेत्रामध्ये जायचं आहे? तुला यासाठी कोणाचं मार्गदर्शन मिळालं? म्हणजे घरात तसं वातावरण आहे म्हणा, पण तरीही तू आता आपल्याला सुद्धा ठरवावं लागतं की मी पुढे जाऊन काय करणार आहे, कारण आपली आवड सुद्धा त्यात असणं महत्वाचं आहे. तू सगळं हे कुठून कसं काय? म्हणजे आता जशी मुलं 10वी नंतर ठरवतात तसं नव्हतं. माझं पहिल्यापासूनच माइंडसेट होतं की जायचं तर डिफेन्स फील्डमध्येच. त्यामुळे मग म्हणजे आता घरी वातावरण तसंच असायचं. म्हणजे माझे पणजोबा आर्मीमध्ये, माझे आजोबा आर्मीमध्ये, वडील आर्मीमध्ये. त्यामुळे मग असं वाटायचं की आपल्या फॅमिलीची लिगसी कंटिन्यू केली पाहिजे. आणि एक आवड होती, म्हणजे वडिलांना मी बघायचे ना, ते असं खूप भारी वाटायचं, म्हणजे त्यांच्याकडे बघून की आपण कधी असं करू असं वगैरे. त्यामुळे मग ते, आणि युनिफॉर्म जॉबची एक शान तर काही वेगळीच असते. आणि आपल्या देशाची सेवा करायची, मग ह्याच्यापेक्षा आणि कोणती चांगला जॉब असू शकतो? फार महत्वाचं आहे हे. आणि तसा अभिमान बाळगणं सुद्धा गरजेचं आहे. नुसतं अभिमान बाळगून उपयोग नाही, तर आपण सुद्धा आपल्या देशाची सेवा करायला हवी. हा विचार आत्तापासून तू जोपासतीये, ह्यासाठी तुझं खरंच विशेष कौतुक. पण आणखीन एक महत्वाचा प्रश्न, जसं मी सुरुवातीला म्हटलं बघ इंट्रोडक्शनमध्ये आपल्या, की सहज सगळेजण म्हणतात की आता 10वी 12वी मध्ये काय मार्क्स मिळवणं एवढा काय कठीण रवला नाही. आपल्या मालवणीमध्ये पण आपण असंच म्हणतो, 100 मिळाले म्हणान काय झाले. तुला खरंच असं वाटतं हे बोलणं खरंच योग्य आहे? त्यासाठी मेहनत पण आपली असते, तू पण त्याचा वेळोवेळी उल्लेख केलास. तुझी या सगळ्या बाबतची काय मत आहे? मेहनत तर आहे बरोबर, प्रत्येक विद्यार्थी आपलं 100% देतो. तर माझं या गोष्टीबद्दल म्हणणं काय आहे, तर आपल्याला आता
10th म्हणा चला, तर आपल्याला 20 मार्क्स हे इंटरनलचे असतात, ते आपल्याला शाळेकडून मिळतात. पण त्यासाठी पण तेवढीच मेहनत आहे ना. वर्षभर आपण एवढं हे करतो, बुक सबमिट करतो, बुक कम्प्लिशन करतो, वेळोवेळी प्रोजेक्ट देतो, ओरल्स असतात, त्यामध्ये तर मेहनत आहे ना. त्यामध्ये तुम्ही असं तर म्हणू शकत नाही की विद्यार्थ्यांची मेहनत नाही. राहिले मार्क्स 80 ते आपल्या रिटर्नचे, ते पण पेपर व्यवस्थित लिहिणं, नीटनेटका टापटीकपणा लिहिणं, अभ्यास करणं पूर्ण वर्ष, यासाठी तर मेहनत हवीच ना. त्यामुळे मला तर ही गोष्ट पटत नाही की मेहनत नाही. मेहनत कुठल्या क्षेत्रात नाहीये हे बोला ना. मेहनत सगळीकडेच आहे आणि ती करावीच लागणार आपल्याला. फार कमी शब्दात आणि खूप सुंदर पद्धतीनं हे सांगितलंस तू. आता आपण आपल्या मुलाखतीच्या शेवटाकडे येऊया. जशी तू मेहनत घेतलीस, अगदी पहिल्यापासून अभ्यास केला आणि पुढे काय करायचं हे सुद्धा तू आत्तापासून ठरवलं. यासाठी एक माइंडसेट तयार करावा लागतो आपला आणि तो तू केलास, त्यात सातत्य ठेवलंस आणि एवढे चांगले मार्क्स मिळवलेस. पुढची जर्नी ही तुझी अशीच राहणार आहे, यात काही शंकाच नाही आहे आम्हाला. पण तुझ्यासारख्या मुलांना जे आता 10वीमध्ये तयारी करत असतील किंवा पुढे काय करावं या सगळ्या गोंधळात असते, अशा मुलांना तू काय सल्ला देशील? म्हणजे मी माझा हे सांगते, एक्सपिरियन्स सांगते. म्हणजे आता आपल्याला एप्रिल आणि मे हे 2 महिने भेटतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी असं फिरण्यामध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये वेळ घालू नये असं मला तरी वाटतं. कारण संधीचं सोनं करणं हे आपल्या हाती असतं. त्यामुळे जर एप्रिल आणि मे मध्ये, कारण नंतर स्कूल सुरू होतात, त्यावेळी तुम्हाला मग वेळ भेटणार नाही, बरोबर. मग हे आता 2 महिने असतात, तर भरपूर वेळ असतो, भरपूर आपल्याकडे वेळ असतो. त्यामुळे ह्याच टाइमला जास्तीत जास्त सिलेबस कंप्लीट करणं हे आपल्यावर असतं. आणि एक हस्ताक्षर तुमचं चांगलं ठेवा, लिहिण्यात नीटनेटकापणा ठेवा. तो माझा 8वी 9वी पासून असायचा. आणि म्हणजे आता एखादा प्रश्न लिहिला आपण, तर ते आता एक 2 शब्द हे महत्वाचे असतात त्या प्रश्नामध्ये, मग ते अधोरेखित करायचे, जेणेकरून एक्झामिनरची आपल्याला चांगली छाप पडते. आणि म्हणजे माझं पहिल्यापासूनच पेपरमध्ये लिहिण्यात टापटीपणा असायचा. त्याच्यामुळे शिक्षक देखील माझा पेपर इतर विद्यार्थ्यांना दाखवायचे की असा पेपर लिहावा. मग ते एक विद्यार्थ्यांनी त्याकडे लक्ष द्यावं, म्हणजे आता जे 9वीतून 10वीत जाणार त्यांनी. आणि कोणतीही गाईड, नोट्स किंवा इतर गोष्टींकडे म्हणजे जास्त फोकस केल्यापेक्षा टेक्स्टबुक करा. म्हणजे टेक्स्टबुक मधले प्रश्न तुम्ही तयार करा, असं माझं तरी म्हणणं आहे. कारण तुम्ही जर स्वतःचे प्रश्न तयार कराल ना, तर मग समोरच्याला पण समजतं की विद्यार्थ्याने अभ्यास केला आणि त्याला समजलंय हा कॉन्सेप्ट. त्यामुळे मग मी मोस्टली अवॉइड केले, गाईड नोट्स कधीच नाही केले, फक्त टेक्स्टबुक केले, पण ते व्यवस्थित केलं, असं हे सांगू. भार्गवी, तुझ्याशी बोलून खूप मस्त वाटलं. आणि 10वीत तर तू खूप चांगला परफॉर्मन्स दिलेलाच आहेस. हेच सातत्य तुझ्या पुढील वाटचालीमध्ये सुद्धा असंच राहू दे. त्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा टीम कोकण 7 लाईव्हच्या वतीनं. आणि जे तू ठरवलंय संरक्षण क्षेत्रात प्रवेश करायचं आणि देशाची सेवा करायची आहे, तर त्यासाठी तुला खूप शुभेच्छा. वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओत आलीस, आमच्याशी संवाद साधलात आणि खूप चांगले मोलाचे सल्ले तू या निमित्तानं दिलेस, त्याबद्दल तुझे मनपूर्वक. शेवटी एकच सांगेन, जस्ट मेंटेन कन्सिस्टन्सी इन युअर स्टडीज, डू हार्ड वर्क, पुट in all efforts, then no one will dare to come between you and your success. Thank you. धन्यवाद भार्गवी या सगळ्यासाठीच. तर ही होती सावंतवाडीची कन्या भार्गवी शेट्टे. हिनं आपल्या 10वीमध्ये 100 पैकी 100 मिळवत ती सिंधुदुर्गात प्रथम आलेली आहे. पण त्यामागे तिची मेहनत तेवढीच आहे. याचबरोबरीनं तिनं आतापासूनच ठरवलंय की आपल्या घराचा जो वारसा आहे देशसेवेचा, तो असाच पुढे चालवायचा आहे. आणि या निमित्तानं तिनं महत्त्वाचे सल्ले देखील दिलेले आहेत. तुम्ही सातत्य ठेवा, मेहनत करा, यश तुमचंच आहे. तर हाच होता भार्गवी शेटवेचा यशाचा मार्ग. तुम्ही सुद्धा काही गोष्टी तिनं सांगितल्याप्रमाणे तुमच्या अभ्यासामध्ये आणल्या तर यश तुमचं सुद्धा असू शकतं. तर या भागामध्ये आत्ताच आपण इथं थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.